खरंच मनापासून प्रेम करत असाल तर ही स्टोरी एकदा वाचाच आणि कमेंट करून सांगा. खरं प्रेम काय असते हे यामध्ये सांगितले. निलेश नावाचा मुलगा प्रियंका नावाच्या मुलीवर कॉलेजपासून खूप प्रेम करायचा. तो तिला हे सांगायचा, पण तो हसून सांगायचा, जणू काही जोक करत आहे. याचे कारण त्याला माहीत होते की ती दुसऱ्या मुलावर प्रेम करते, म्हणून तो तिला सांगायचा नाही. कारण त्याला वाटायचे की ती प्रेम नाही करत. म्हणून काय झाले, पण मी तर करतो ना प्रेम तिच्यावर, तिच्यासाठी काहीही करेल मी. काही दिवसानंतर तिचा प्रियकर तिला काहीही न सांगता तिच्या जीवनातून जातो. तेव्हा हा निलेश तिला हसवण्याचा खूप प्रयत्न करत असे व तिला हसायची सुद्धा व हसता हसता रडायची सुद्धा. पण हा वेडा जेव्हा पण तिला प्रपोज करायचा, हा तिला रोज काहीतरी जोक मारून हसवायचा. पण आता हळूहळू प्रियंका सुद्धा निलेशला पसंत करायला लागली होती. आता ती त्याच्याबरोबर हसायची, बोलायची, दोघे खूप गप्पा मारायचे. काही दिवसानंतर तिचा प्रियकर तिच्या जीवनामध्ये आला व त्याने तिला भेटला. पण ती आता त्याच्यावर पहिल्यासारखे प्रेम करत नव्हती. ती त्याला म्हणाली, मी ज्याच्यावर जीवापाड प्रेम करते तोच मला मध्ये सोडून गेला व एक असा आहे जो फक्त आणि फक्त माझ्यावर प्रेम करतो आणि मी मात्र इग्नोर करायचे. पण जाऊ दे, मी नाही करत प्रेम तुझ्यावर, नाही करत प्रेम, मला विसरण्याचा प्रयत्न कर. तो तिला खूप समजवायला लागला तेव्हा तिला निलेशचा फोन आला. त्याला कोणीतरी सांगितले की तिचा प्रियकर पुन्हा आला आहे व तो तिच्याबरोबर लग्नसुद्धा करणार आहे. हे समजले तेव्हा तो प्रियंकाला म्हणाला, एक चांगली बातमी, आईबाबांनी माझे लग्न ठरवले आहे व फोन कट करतो. ती जेव्हा तिथून निघून जाते, घरी जाऊन खूप रडते. तेव्हा तिला निलेशचा मित्र फोन करून सगळे काही सांगतो. तो काही लग्न करणार नाही कारण तुझ्यावर वेड्यासारखा प्रेम करतो व तू तुझ्या प्रियकरासोबत हसत खेळत राहावीस म्हणून त्याने असे केले. प्रियंका क्षणभर सुद्धा न थांबता त्याच्या घरी गेली. तेव्हा तिला समजलं की तो बाजूला असलेल्या मैदानामध्ये गेला आहे. तेव्हा ती सुद्धा त्या मैदानामध्ये जाते व त्याला पाहते. तो एकटाच रडत होता. तिला पाहून रडू थांबवले आणि म्हणाला, काय झाले, आज तू मला भेटायला आलीस. क्षणभर सुद्धा न थांबता तिने त्याला मिठी मारली व म्हणाली, वेड्या, खूप प्रेम करतोस ना माझ्यावर, मग सांगितले का नाहीस. जाऊ दे, मी नाही जाणार आता तुला सोडून. इट्स ट्रू लव्ह.